हेल्मेट ना हेल्मेट ना 500 मोटरसाइकिल आरसी काढा हा ना 1000 डॉक्युमेंट आहे अब्बा हेल्मेट ना आरसी काढला डॉक्युमेंट नाही 4000 आले काय मग तू मोटरसायकल चालवत असताना तुझे पाय सकल एक ताई मोटरसायकल चालवत असताना तुझे पाय सकल एक नाही 5000 5 9 10 सगळं 12000 खर्च केला त्याला नाही होता लावले आधी होता आणि ना बोल बरं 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 चोटाय तुमचा मोटरसायकल पास किती चालत आहे तुम्ही हा दुसरे पाठी दुसरे का बरं ना तो दुसरे का चलवले कुठे जाई ना ती हेल्मेट कुठे काम सदा आणि ते आरसी काढतात ते सदा